नमस्कार, सुवर्णस किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे मसाले भाताची रेसिपी। तर आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया। मसाले भातासाठी मी इथं गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे। तर तो आता इथं गरम झालेला आहे। तर यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकणार आहे। गॅसची फ्लेम इथं मी मीडियम केलेली आहे। तेल आपलं इथं गरम झालेलं आहे। तर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहे। इथं आपली मोहरी छान तडतडत आहे। तर त्याचबरोबर आपण इथं गरम मसाले टाकून घेऊया। तर त्यामध्ये मी इथं घेतलेला आहे तेजपत्ता, त्यानंतर दालचिनी, नंतर इथं मी घेतलेले आहे 3 मिरे आणि 2 लवंगा। आता हे सर्व झालेलं आहे। तर आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया। गॅसची फ्लेम इथं मी लहान केली। त्यानंतर त्याचबरोबर आपण इथं लसूण आल्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे। हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे। हे सगळे मसाले आपले छान झालेले आहेत। आता इथं यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली, त्यानंतर 1 चम्मच जीरा पावडर, 1 चम्मच धने पावडर, लाल तिखट 1 चम्मच आणि मसाले भातासाठी आपण गोडा मसाला घेतलेला आहे। तर 1 चम्मच गोडा मसाला टाकलेला आहे। गोडा मसाल्याने आपल्या मसाले भाताला खूप छान अशी चव येणार आहे। हे सगळे मसाले आपण इथं छान परतून घेतलेले आहे। भाज्यांमध्ये मी इथं घेतलेला आहे बटाटा, त्यानंतर वटाणे आणि गाजर घेतलेले आहे हे भाजीचे। तर आता हे आपण या मसाल्यांमध्ये आपण टाकून घेणार आहे। भाज्या आपल्या व्यवस्थित या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत। भाज्या इथं आपल्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहे मसाल्यामध्ये। तर आता आपण यामध्ये तांदूळ टाकून घेऊया। मी 2 वाटी इथं तांदूळ घेतलेले होते, स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेले आहे इथं। तर आता हे आपण यामध्ये टाकणार आहे। दोन वाटी तांदूळसाठी आपण 2 ग्लास इथं पाणी टाकणार आहे। तर यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकून घेऊया। व्यवस्थित आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात। आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकणार आहे। गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर करून घ्यायचा आहे। आता यामध्ये मी 1 चमचा तूप टाकणार आहे। तुपाने मसाले भाताला आणखीन आपल्याला छान अशी चव येणार आहे आणि वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। आता कुकरला झाकण लावून आपण याच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे मीडियम फ्लेम वरती। आपण इथं कुकरच्या 2 शिट्ट्या घेतलेल्या होत्या, तर त्या झालेल्या आहेत आणि आपण इथं कुकरची पूर्ण वाफ इथं जाऊ द्यायची आहे। तर त्यानंतर आपण कुकरचं झाकण खोलायचं आहे पूर्ण वाफ निघाल्यानंतर। तर पाहू शकता इथं आपला मसाले भात अशा पद्धतीने तयार झालेला आहे मस्त। आता आपण हा मिक्स करून घेऊया प्लेटिंग करण्यासाठी अशा पद्धतीने, म्हणजे सगळीकडे छान मिक्स होईल मसाले भात। आपला मसाले भात हा खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि हा आपण प्लेटमध्ये सर्व केलेला आहे।
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.